आज आपण नवरात्री स्पेशल कडाकणीची रेसिपी पाहणार आहोत। खुसखुशीत तरीही कमी तेलकट कडाकणी बरोबरच आज आपण देवीसाठी 7 शृंगार देखील पाहणार आहोत। अगदी कमी साहित्यांमध्ये आणि झटपट तयार होणारे आहे। कडाकणी बनवताना एक सिक्रेट साहित्य देखील सांगणार आहे, जेणेकरून आपली ही कडाकणी खुसखुशीत आणि कमी तेलकट देखील होणार आहे। चला तर मग कृतीकडे वळूयात। कडाकणी बनवण्यासाठी इथे मी 1 कप गूळ घेतलेला आहे। हा गूळ मी बारीक चिरून घेतलेला आहे। आता हा गूळ मी एका पातेल्यामध्ये घालून घेणार आहे व त्यामध्ये त्याच कपाने 1 कप पाणी देखील घालून घेणार आहे व सर्व गूळ हा मी छान असा पाण्यामध्ये मिक्स करून घेणार आहे। गूळ बारीक चिरून घेतल्यामुळे पाण्यामध्ये पटकन मिक्स होण्यासाठी मदत होते। इकडे आपला गूळ पाण्यामध्ये वितळतोय तोपर्यंत आपण इकडे पिठाची तयारी करून घेऊयात। पीठ मळण्यासाठी मी एका मोठ्या बाउलमध्ये ज्या वाटीने आपण गूळ घेतले होते त्या वाटीने मी 2 वाटी गव्हाचे पीठ घेतलेले आहे। कडकणीला आपल्या कडकपणा येण्यासाठी त्यामध्ये मी अर्धा वाटी मैदा घेतलेला आहे। हे सर्व प्रमाण आपण ज्या वाटीने गूळ घेतलेले आहे त्या वाटीनेच आपण हे सर्व प्रमाणे घ्यायचे आहेत। कडकणीला आपल्या मस्त खमंगपणा येण्यासाठी त्यामध्ये मी 1 मोठा चमचा बेसन पीठ घालून घेणार आहे व सर्व पिठामध्ये मी छान असे मिक्स करून घेणार आहे। आता या पिठामध्येच मी चिमूटभर मीठ देखील घालून घेणार आहे व त्यामध्ये मी आता अगदी थोडेसे जायफळ किसून घालून घेणार आहे। इथे आपण गुळाच्या कडकण्या बनवणार आहोत त्यामुळे मी इथे जायफळचा वापर केलेला आहे। सर्व पिठामध्ये छान असे मिक्स करून घ्यायचे आहे। आता या पिठामध्ये कडकणीला मस्त असा खुसखुशीतपणा येण्यासाठी त्यामध्ये मी 1 टेबलस्पून तूप कडकडीत छान असे गरम करून घेतले आहे व ते पिठामध्ये घालून घेतले व सर्व पिठामध्ये छान असे मिक्स करून घ्यायचे आहे। थोडेसे गरम असताना चमच्याने मिक्स करून घ्यायचे व त्यानंतर हाताच्या साहाय्याने असे व्हिडिओमध्ये दाखवल्याप्रमाणे सर्व पिठाला तूप छान असे चोळून घ्यायचे आहे। आता आपला गूळ पूर्णपणे पाण्यामध्ये विरघळलेला आहे। आता आपण या गुळाचे पाणी या पिठामध्ये घालून घेणार आहोत। त्यासाठी इथे मी चहाच्या गाळणीने गुळाचे पाणी गाळून घेणार आहे। याने गुळामधील जो काही कचरा असेल तो निघून जाण्यास मदत होते। आता या एका चमच्याच्या साहाय्याने सर्व पिठामध्ये गुळाचे पाणी छान असे मिक्स करून घ्यायचे आहे। थोडे थोडे करून आपण हे गुळाचे पाणी या पिठामध्ये मिक्स करून घ्यायचे आहे। जरी ते पीठ तुम्हाला थोडेसे सैलसर वाटत असेल तर त्यामध्ये अर्धा कप गव्हाचे पीठ देखील मिक्स केले तरी चालेल। इथे मला पीठ थोडेसे सैलसर वाटत होते त्यामुळे मी यामध्ये अर्धा वाटी गव्हाचे पीठ मिक्स केलेले आहे व हाताच्या साहाय्याने छान असा या पिठाचा गोळा मी घट्टसर मळून घेणार आहे। आता हे पीठ आपण सर्व गुळाच्या पाण्यामध्ये छान असा घट्टसर त्याचा गोळा तयार करून घ्यायचा आहे। फार आपण कडकणीचे पीठ पातळ बनवायचे नाहीये, थोडेसे घट्टसरच ठेवायचे आहे। याने आपल्या कडकणी छान अशा ऑइल फ्री होतात। बघा तर मग मी पिठाचा घट्टसर असा गोळा मी मळून घेतलेला आहे। त्यामध्ये मी आता 1 चमचा तेल घालून पुन्हा एकदा या कणकीचा गोळा मी तेलामध्ये छान असा मिक्स करून घेणार आहे। बघा तर मग व्हिडिओमध्ये दाखवल्याप्रमाणे तेल लावल्यानंतर देखील पीठ छान असे मळून घ्यायचे आहे। कणिक मी छान अशी तेलामध्ये मळून घेतलेली आहे। आता आपण यावरती झाकण ठेवून बाजूला ठेवूयात। इकडे आपण आता कडाकणी करण्यासाठी तयारी करून घेऊयात। इकडे मी कडाकणी लाटण्यासाठी पोलपाटा आणि बेलण्याला तेल लावून घेतलेले आहे। तेल लावून घेतल्याने कडाकणीचे पीठ आपले लाटताना पिठाची आवश्यकता पडत नाही व आपण या तेलावरती छान अशी कडाकणी लाटून घ्यायची आहे। पिठाचा गोळा मी पुन्हा एकदा पोलपाटावरती छान असा मळून घेणार आहे व या कणकीमधलाच गोळा मी छोटासा काढून घेणार आहे। या कणकीमधील मी छोटासा गोळा काढून घेतलेला आहे। आता या गोळ्याची मी छान अशी पातळ पोळी लाटून घेणार आहे। इथे तुम्हाला जितकी पातळ लाटता येईल तितकी पातळ आपण ही पोळी लाटून घ्यायची आहे। आज आपण इथे कडाकणी गूळ आणि गव्हाच्या पिठाची बनवलेली आहे, त्यामुळे मुलांना हा अगदी हेल्दी स्नॅक्स म्हणून उत्तम पर्याय आहे। या कडाकण्या ऑइल फ्री तर होतातच, त्याचबरोबर मस्त अशा खुसखुशीत आणि क्रंची देखील होतात, त्यामुळे मुले देखील नक्की आवडीने खातील। बघा तर मग मी पोळी छान अशी पातळसर लाटून घेतलेली आहे। आता आपण या पोळीला छान अशा गोलाकारमध्ये कट करून घेणार आहोत। एखादा ग्लास किंवा डब्याच्या झाकणाने आपण
तुम्हाला हव्या त्या आकारामध्ये या कडकणीचा आकार तुम्ही कट करू शकता. इथे मी ग्लासच्या साहाय्याने सर्व कडकण्या छान अशा कट करून घेतलेल्या आहेत. बघा तर मग किती सुंदर अशा आपल्या या कडकण्या तयार झालेल्या आहेत. आता याला मी फोकच्या साहाय्याने किंवा एखाद्या काटेरी चमच्याने आपण या कडकण्याला छान असे होल मारून घेणार आहोत. याने आपल्या कडकण्या फुलल्या जात नाहीत. या कडकण्या अडकवण्यासाठी आपण काही कडकण्यांना असे चाकूच्या साहाय्याने होल करून घेणार आहोत. त्यामुळे नंतर आपण याला होल पाडले तर या कडकण्या खुसखुशीत असल्याने तुटण्याची शक्यता असते. असे कडकण्यांना आधीच होल मारून घेतल्याने तळल्यानंतर आपल्याला या दोऱ्यामध्ये ओवण्यासाठी अगदी सहजरित्या मदत होते. अशाच प्रकारे मी बाकीच्या पिठाच्या देखील कडकण्या तयार करून घेतलेल्या आहेत. अशा पद्धतीने केल्याने सर्व कडकण्या आपल्या एकसारख्या आकाराच्या बनतात. इथे आपण देवीसाठी 7 शृंगार बनवणार आहोत. सर्वप्रथम आपण वेणी बनवणार आहोत. त्यासाठी इथे मी पिठाचा मोठा गोळा घेतलेला आहे व त्यामधील समान 3 भाग करून घेतलेले आहेत व त्यामधला एक गोळा घेऊन हाताला थोडेसे तेल लावून घ्यायचे आहे व पिठामधला एक गोळा घेऊन हाताने छान असा फिरवायचा आहे. बघा तर मग व्हिडिओमध्ये दाखवल्याप्रमाणे छान असा आपण एक लांबट असं तयार करून घेणार आहोत. अशा प्रकारे मी सर्व पिठाचे तिन्ही असे लांबट आकार तयार करून घेतलेले आहेत. तिन्ही आपण एकसारख्या समान आकाराचे बनवून घ्यायचे आहे. 3 असे वेणीसाठी मी लांबट आकार तयार करून घेतलेले आहे व तिन्ही आता मी एकसारखे जोडून घेणार आहे व ज्याप्रमाणे आपण आपली वेणी घालतो त्याप्रमाणे आपण याची वेणी घालून घेणार आहोत. बघा तर मग व्हिडिओमध्ये दाखवल्याप्रमाणे छान अशी आपण वेणी घालून घ्यायची आहे. अगदी सहज आणि झटपट अशी आपली ही वेणी तयार होते. बघा तर मग व्हिडिओमध्ये मस्त अशी आपली ही वेणी तयार झालेली आहे. वेणीचा वरचा भाग आणि शेवटचा भाग हा छान असा कणकीने चिटकून घ्यायचा आहे, नाहीतर तेलामध्ये तळताना सुटण्याची शक्यता असते. बघा तर मग किती सुंदर अशी आपली ही वेणी तयार झालेली आहे. चला तर मग आता आपण देवीचा दुसरा शृंगार पाहूयात. त्यासाठी इथे मी पिठामधील छोटासा गोळा घेतलेला आहे व तो थोडासा असा लांबट आकारामध्ये मी लाटून घेतलेला आहे. बघा तर मग मी आता पातळ अशी लांबट आकारामध्ये पोळी लाटून घेतलेली आहे. आता या पोळीचा मी आयताकृतीमध्ये चाकूच्या साहाय्याने असा कट करून घेणार आहे. यावरती आपण फणीच्या साहाय्यावरती जशी डिझाईन असते त्याप्रमाणे आपण चाकूच्या साहाय्याने हलक्या ताराने छान अशी डिझाईन करून घेणार आहोत व दुसऱ्या बाजूने आपण चाकूच्या साहाय्याने असे बारीक बारीक कट करून घेणार आहोत. बघा तर मग किती सुंदर असे आपले हे फणीचे आकार तयार झालेले आहे. आता मी इथे देवीला माळेमध्ये अडकवण्यासाठी इथे चाकूच्या साहाय्याने होल करून घेतलेले आहेत. यामुळे आपल्याला सहजरित्या ही दोऱ्यामध्ये फणी छान अशी ओवली जाते. चला तर मग आता आपण देवीचा पुढचा शृंगार पाहणार आहोत, जोडवी आणि बांगड्या. त्यासाठी इथे मी पिठाचा असा लांबट गोळा करून घेतलेला आहे व हाताच्या साहाय्याने ज्याप्रमाणे आपण वेणीला बनवला होता त्याप्रमाणेच असा आपण लांबट आकारामध्ये त्याची सोळी बनवून घ्यायची आहे. त्यामधील मी आता 4 भाग कट करून घेणार आहे व त्यामधील 2 भागांवरती मी अशा काटेरी चमच्याने त्याची डिझाईन करून घेणार आहे. ज्याप्रमाणे बांगडीला वरती डिझाईन असते त्याप्रमाणे मी चाकूच्या साहाय्याने यावरती डिझाईन करून घेणार आहे. बघा तर मग व्हिडिओमध्ये दाखवल्याप्रमाणे छान अशी आपण काटेरी चमच्याने डिझाईन करून घेतलेली आहे व उलट्या दिशेने आपण त्याचा गोलाकारमध्ये असा गोल करून घ्यायचा आहे व हाताच्या साहाय्याने छान असे चिटकून घ्यायचे आहे. चला तर मग तयार आहे आपली ही छान अशी देवीच्या शृंगारामधली ही बांगडी. आता या गोळ्यामधील मी पुन्हा त्याची जोडवी तयार करून घेणार आहे. जोडवी आपण छोट्या आकारामध्ये मी इथे बनवलेली आहे. इथे तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे आकार मोठा किंवा छोटा ठेवू शकता. इथे आपले बांगडी आणि जोडवी तयार आहेत. देवीचा आता आपण पुढचा शृंगार पाहणार आहोत, आरसा. त्यासाठी इथे मी कणकीमधला छोटासा गोळा घेतलेला आहे. तो छान असा पातळ सर लाटून घेतलेला आहे. त्यामध्ये मी आता करंजीचा जो चमचा असतो त्याच्या साहाय्याने मी या आरशाला छान असा डिझाईन करून घेतलेली आहे व चौकोन आकारमध्ये मी हा आरसा कट करून घेतलेला आहे व काटेरी चमच्याच्या साहाय्याने त्याला छान असे होल करून घेतलेले आहे व त्याला अडकवण्यासाठी देखील एक होल करून घेतलेले आहे. तयार आहे आपला देवीचा शृंगारमधला आरसा. देवीच्या शृंगारामधील पुढचा प्रकार पाहणार आहोत आपण, मंगळसूत्र. कणकीमधला
थोडासा मोठा गोळा घ्यायचा आहे व लांबट असा छान असा पोलपाटावरती तयार करून घ्यायचा आहे. बघा तर मग व्हिडिओमध्ये दाखवल्याप्रमाणे छान असा हाताच्या साहाय्याने लांबट अशी आपण त्याची सुळी तयार करून घेणार आहोत. आता हा आपण मंगळसूत्राचा लांबट असा आकार तयार करून घेतलेला आहे, तो छान असा हाताच्या साहाय्याने जॉईन करून घ्यायचा आहे, छान असा दाबून घ्यायचा आहे व दुसऱ्यामधील छोटेसे गोळे घेऊन तो हाताच्या साहाय्याने प्रेस करून याला आपण 2 डोरली करून घेणार आहोत. त्या डोरल्यांवरती आपण काटेरी चमच्याने छान असे होल करून घेणार आहोत व यावरती आता आपण दुसरे डोरले देखील चिटकून घेणार आहोत. अशा प्रकारे मी देवीचे मंगळसूत्र तयार करून घेतलेले आहेत. बघा तर मग किती सुंदर असे आपले हे मंगळसूत्र तयार झालेले आहे. देवीच्या शृंगारामधला पुढचा प्रकार पाहणार आहोत आपण पान. कणकीमधला मी छोटासा गोळा घेतलेला आहे व छान असा लांबट आकारामध्ये लाटून घेणार आहे. बघा तर मग व्हिडिओमध्ये दाखवल्याप्रमाणे छान असा लांबट आकार व पातळ लाटून घ्यायचा आहे. जरी ते तुमच्याकडे पान नसेल तर तुम्ही असाच कणकीला हाताच्या साहाय्याने पानाचा आकार देऊन चाकूच्या साहाय्याने कट करायचा आहे. इथे माझ्याकडे खायचे पान होते, ते मी या कणकेवरती चिटकून पुन्हा एकदा लाटण्याने छान असे लाटून घेतलेले आहे. बघा तर मग किती सुंदर असा पानाचा आकार तयार झालेला आहे. तो मी आता चाकूच्या साहाय्याने छान असा कट करून घेणार आहे. अशा प्रकारे आपले देवीचे 7 शृंगार तयार झालेले आहेत. अगदी सोप्या पद्धतीमध्ये आणि झटपट तयार होतात. किती सुंदर असे आपले हे देवीचे 7 शृंगार तयार झालेले आहेत. इथे तुम्ही तुमच्या इथे कोणत्या प्रकारच्या देवीचे शृंगार बनवले जातात त्याप्रमाणे तुम्ही बनवू शकता. इथे मी देवीचे 7 शृंगार बनवलेले आहेत. तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे कितीही देवीचे शृंगार बनवू शकता. त्याचबरोबर इथे मी कडकण्या देखील तयार करून घेतलेले आहेत. चला तर मग आता आपल्या कडकण्या देखील तयार आहेत. त्यासाठी इथे मी गॅसवरती कढईमध्ये तेल गरम करत ठेवलेले आहे. तेल छान गरम झाले की त्यामध्ये आपण अशी कडकणी सोडून घेणार आहोत. एक कडकणी घातल्यानंतर ती तेलामध्ये वर आल्यानंतर त्यानंतर आपण दुसरी कडकणी देखील सोडून घ्यायची आहे. इथे आपण गुळाच्या कडकण्या बनवलेल्या आहेत, त्यामुळे तेलामध्ये या पटकन तळल्या जातात. त्यामुळे आपण गॅसची फ्लेम मिडियम ठेवायची आहे व झटपट अशा आपल्या या कडकण्या छान अशा खरपूस रंगावरती तळून घ्यायच्या आहेत. या गुळाच्या कडकण्या असल्यामुळे या तेलावरती पटकन अशा तळल्या जातात व छान असा त्याला खरपूस रंग येतो. बघा तर मग किती छान अशा मी खरपूस रंगावरती सर्व कडकण्या तळून घेतलेल्या आहेत. त्याचबरोबर देवीचे 7 शृंगार देखील मी तेलामध्ये छान अशा तळून घेतलेल्या आहेत. या कडकण्या गरम असताना तुम्हाला मऊसर वाटतील, पण गार झाल्यानंतर या कडकण्या मस्त खुसखुशीत आणि कडक अशा बनतील. अशा प्रकारे मी सर्व कडकण्या आणि देवीचा शृंगार देखील छान असा खरपूस रंगावरती तळून घेतलेला आहे. बघा तर मग किती सुंदर अशा कडकण्या आणि देवीचा शृंगार देखील आपला तयार झालेला आहे. बघा तर मग कडकण्या आपल्या गार झाल्यानंतर मस्त कुरकुरीत अशा तयार झालेल्या आहेत. आहेत ना मग आपल्या कडकण्या मस्त कुरकुरीत, खुसखुशीत, तरीही कमी तेलकट. अशा प्रकारे सर्व कडकण्या आणि 7 देवीचा शृंगार देखील आपला तयार झालेला आहे. यावर्षी तुम्ही देवीला नैवेद्यासाठी कडकणी बनवताना या पद्धतीने नक्की ट्राय करून बघा. कशी वाटली आजची रेसिपी आवडली असल्यास नक्की लाईक करा आणि शेअर करा. अशाच प्रकारे नवनवीन रेसिपीसाठी आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. यामधील देवीचा कोणता शृंगार तुम्हाला आवडला तो मला कमेंट बॉक्समध्ये नक्की कमेंट करून सांगा आणि तुमच्या इकडे आणखीन कोणत्या देवीचा शृंगार बनवतात ते देखील मला कमेंट बॉक्समध्ये नक्की कमेंट करून सांगा. चला तर मग उद्या भेटूयात एका नवीन रेसिपीसहित. तोपर्यंत बाय.